बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. कोकणातील होळी सण हा गणेश चतुर्थीनंतरचा सर्वात मोठा सण. चाकरमानी कुठेही का असेनात यासाठी गावी पोहोचतात. यावेळी होळी रंगपंचमी याबरोबरच आतुरता असते ती देवभेटीची. एरवी भक्त देवाच्या भेटीला जातो, मात्र या क्षणी स्वतः देव भक्तांच्या भेटीला त्याच्या घरी येतो. ग्रामस्थ स्वागतासाठी घरे सजवतात आणि आतुरतेनं वाट पाहतात. निशाण घरी आल्यावर त्याची मनोभावे पूजा केली जाते. हा क्षण डोळ्यात साठवला जातो आणि पुढील वर्षाची वाट पाहिली जाते. पाहुयात कणकवलीतील शिमग्यातील ही खास परंपरा. सीमेमध्ये जे असं आपलं स्वयंभू रवनाथचे देवस्थान आहे, या देवस्थानाची गावहोळी घातल्यानंतर जी रोमटं असतात 5 दिवस, ती 5 दिवसाची रोमटं ज्या दिवशी जागेवर येतात त्याच्यानंतर आमची शिवकळा काढतात. शिवकळा काढून जे आपले असलेले निशांतळी, ही निशांतळी गावहोळीकडे चव्हाट्यावर मानून घेतली जाते. त्याच्यानंतर ती पूर्ण कणकवली शहरात फिरवली जाते. कणकवली शहरात फिरवताना पहिल्या सुरुवातीला जो आमचा गाव रहाटीचा जो होत असतो, म्हणजे जो नेमून दिलेला असतो, आमचा पालट असतो, प्रत्येकाकडे पालट वर्षाने येत असतो प्रत्येक कुटुंबावर. त्याप्रमाणे जो पालटदार असतो त्या पालटदाराकडे पहिल्या दिवशी ते निशाण जातं. तिथून नंतर मग सुरुवात होते. सुरुवात झाल्यानंतर ते निशाण पूर्णपणे कणकवली शहरात जेवढी आमची काही जागा आहेत, म्हणजे जी घरं ठरलेली आहेत, त्या प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक वाडीतील प्रत्येक घरामध्ये ते लावलं जातं. हे प्रत्येक वाडीमध्ये जे निशाण फिरतं जे जातं त्यावेळी त्या प्रत्येक घरातील माणसं रंगरंगोटी असेल, सारवण असेल किंवा स्वच्छता असेल, ही पूर्ण केलेली असते आणि आतुरतेने वाट बघत असतात की आज पूर्ण रहाटी ह्या मधून जे निशाण तळी जी जाते त्या निशाण तळीमध्ये जे आमचे काय देवाचं नारळ आणि इतर काही शिक्के वगैरे असतात त्यातून तो प्रत्येक घरोघरी फिरला जातो. तो प्रत्येक घरोघरी फिरताना ती पूर्णपणे रहाटीच असते अशी आमची म्हणजे आहे समजच आहे. आणि देव रहाटी ही आमची फिरत असते. त्यावेळी ते पूर्णपणे आतुरतेने वाट बघत असतात आणि मुंबईचे चाकरमानी असतील किंवा इतर कोणी असतील ते त्याची आतुरतेने वाट बघून त्याची पूजा अर्चा मनोभावे करत असतात. दरवर्षी होळीच्या 5व्या दिवशी निशाण बाहेर पडतं आमच्या गावचं. आज कणकवली सुतारवाडी म्हणजे आमच्या घरी निशाण येऊन गेला आता एक 10 मिनिटापूर्वी. त्याची आम्ही दरवर्षी आतुरतेने वाट बघत असतो येण्याची. ते येण्याच्या आधी पूर्वतयारी म्हणजे रांगोळी, सडा सारवण सगळं, आणि आमचे मुंबईवाले चाकरमानी वगैरे सगळे हजर राहतात तिथे. आणि तो एक आनंदाचा क्षण असतो आमच्यासाठी. त्या क्षणाची आम्ही वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो. विधिवत पूजा करून सगळं मानकरी वगैरे, जाणते ग्रामस्थ मंडळी सगळे हजर असतात.
देशभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.